नमस्कार मंडळी, आज आमच्या ग्रामसंघाची ग्रामसंघ म्हणजे बचत गटाची मीटिंग होती आणि आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष आणि बाकी सदस्य सगळे उपस्थित होते। आज आमच्या ग्रामसंघाला भेट देण्यासाठी उद्यान विद्या महाविद्यालयातील लास्ट इयरच्या मुली भेट देण्यासाठी आलेल्या आणि त्यांनी आम्हाला फणसापासून वेपर्स कसे बनवायचे, नैसर्गिक रानभाजी, भाज्यांचे उपयोग, भाज्यांमध्ये जीवनसत्व असतात ते सगळं समजावून त्याचं प्रशिक्षण दिलं जवळजवळ। आणि आम्ही फणसाचे वेपर्स पूर्णपणे बनवले, पण त्याचे गरे काढले, आट्या काढल्या आणि त्याच्यापासून चिप्स बनवले आणि उत्तम रीतीने त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत। असंच त्याने आम्हाला मार्गदर्शन करत राहावं। शेतीविषयक, कृषीविषयक आणि त्या हॉर्टिकल्चरच्याच मुली आहेत, त्यामुळे त्या आम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी वारंवार येतीलच आमची मीटिंग असल्याची। आणि विश्वास कमजोर होना, इतनी शक्ति हमें दे दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले आमच्या ग्रामसंघाला भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि ते आम्हाला म्हणजे नैसर्गिक आंबा, फणस किंवा रानभाज्या त्याच्याबद्दल माहिती द्यायला आलेले आहेत आणि आज आम्हाला त्या फणसाचे वेपर्स कसे बनवायचे त्याचं प्रशिक्षण देणार आहे। तर आपण सगळ्यांनी आणि तुम्हाला सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करते। मी रुचिता देऊळकर, मी ग्रीष्मा कुबल, मी नेहा आणि मनीषा सावंत। आम्ही उद्यान विद्या महाविद्यालय मोदेमधून आलो आहोत। इथे राहण्यासाठी आलो आहोत। आम्ही नोव्हेंबरपर्यंत आहोत। इथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारे अनुभव घेणार आहोत। आम्हाला जी माहिती आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहोत, तुम्हाला सगळं सांगणार आहोत। जसं की झाडांबद्दल काही कीड वगैरे लागली असेल, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला सांगणार आहे, आम्ही त्या तुमचे सोडवायचा प्रयत्न करणार आहोत। आणि तसेच टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवायचं किंवा गृहिणी घरी राहून कसं व्यवसाय करतील छोटा छोटा, यामध्ये पण आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत। आणि तसेच आम्ही फणसाचे चिप्स कसे बनवायचे असं मार्गदर्शन करणार आहोत। धन्यवाद। तुम्ही आमच्या ग्रामसंघाला भेट देण्यासाठी आला आहात ना, हो। मग तुमचं आम्ही स्वागत करतो। स्वागत टाळी सुरू कर। स्वागत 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 स्वागत।
तर त्याला पूर्ण म्हणजे सोलले, त्या बिया म्हणजे बिया काढून आम्ही छोटे छोटे पीस केले त्याचे असे सर. आणि मग आता त्याला मीठाने चांगले हे करून मीठ लावून नंतर तळणार खोबरेल तेलात. आणि मग असे चिप्स करून आता छोटे छोटे जरी पॅकेट केले तरी आपण मार्केटमध्ये विकू शकतो. खोबरेल तेलात काय? ते कडक होतं म्हणजे कुरकुरीत. हे तेल त्याला किंवा बाकी तेलात नरम जर गोड तेल असेल तर ते नरम होतात. आणि तेल पण लावताना ज्यावेळी आपण सोडतो त्यावेळीच तेल तर लावून हे मीठ लावून घ्यायचंय. आधी लावायचं ना, पाणी सुटतं. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.